हे जे बँकिंग आहे म्हणजे ह्याच्यासाठीचं जे पुनर्भरण आहे हे आज यासाठी काय नेमकं लागतं? बोरवेल्सच्या दृष्टिकोनातून आपण विचार वर्षा जलसंचयनाचा प्रकल्प जर हाती घ्यायचा झाला तर बरेच घटक विचारात घ्यावे लागतात. उदाहरणार्थ संकलन कुठून करायचं, म्हणजे छतावरून करायचं पावसाच्या पाण्याचं संकलन गोळा करायचं की जमिनीवर पडणाऱ्या, आणि हे सगळं आपली गरज काय आहे, पावसाचं प्रमाण किती आहे, त्याची इंटेन्सिटी म्हणजे दर ताशी काय गतीने पाऊस पडतो, त्याचप्रमाणे त्याचं वहन कसं केलं जाईल, म्हणजे त्याचं पायपिंग आलं, त्यानंतर तो साठवायचा कुठे आणि किती, मग आपल्या साधारण गरजेला पुरेल इतका साठवावा लागतो. आणि तो सुद्धा मगाशी जशी चर्चा आली की 120 दिवस पावसाळा असतो, त्यापैकी 80 दिवस साधारण पाऊस पडतो, तर 2 पावसामध्ये पुरेल इतका फक्त आपण कृत्रिम टाक्यांमध्ये साठवू शकतो. कारण शहरांमध्ये जागेचाही प्रश्न आहे, पैसाही खर्च अधिक करावा लागणार नाही असं जर आपण केलं तर. आणि तो 2 पावसांमधला पाऊस जर पाणी आपण आपल्या वापरा इतकं साठवलं तर अतिरिक्त जे असेल गोळा केलेलं पाणी, तो पुढचा जो भाग येतो ज्याच्यामध्ये बोरवेल करून किंवा विहिरीच्या भोवती जिथे विहिरी असतील पुनर्भरणासाठी यंत्रणा करणं, तो गाळून पाऊस त्यानंतर त्याच्यामध्ये पुनर्भरण करणं इत्यादी घटक यामध्ये येतात. आणि मग वापराच्या दृष्टीने त्याचे पंप किंवा इत्यादी साहित्य, फिल्ट्रेशन, वापराच्या अनुषंगाने आपण इत्यादी सगळे घटक त्याप्रमाणे डिझाईन करू शकतो. पण मग ही जलसंजीवनी किती यशस्वी झाली, म्हणजे किती विहिरींना म्हणा, तलाव म्हणा, असे याचं उदाहरण काय तुम्ही सांगाल यशस्वी झालेल्या गोष्टींपैकी? आज आपण भूजलाचा वापर ग्रामीण भारतात तर फार होतोय, आणि शहरामध्ये सुद्धा जे काही पाणी साठवलं जातं ते निसर्गतः उपलब्ध आहे. पाऊस हाच पाण्याचा मूलभूत स्रोत आहे. फक्त तो कुठेतरी तलावांमध्ये साठवून आणि मग नंतर तिथून उदाहरण मुंबईचं घ्यायचं झालं तर 100 किलोमीटरवर वाहून आणला जातो. थोडक्यात सांगायचं असं की हा पुरेसा असतो, 4 महिने जरी पडला तरी. फक्त शहराकडे जो पडतो किंवा आपल्या छतावर पडतो तो आपण वापरत नाही, तर तो वापरायला पाहिजे आपण. आणि तो कशा पद्धतीने वापरायचा, तर फक्त दुय्यम वापरासाठी जरी सुरुवातीला आपण तो विचारात घेतला हा प्रकल्प राबवणं, तर ते कमी खर्चाचं आणि योग्य राहील. कारण पिण्याच्या पाण्यासाठी आपल्याकडे अस्तित्वात असलेल्या सुविधा आहेत, नगरपालिका आहेत किंवा ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठा योजना आहेत, त्यांचा वापर करता येतो. जिथे शुद्धीकरण केलं जातं आणि जिथे शुद्ध पाण्याची गरज नाही, आपण एकूण जो वापर करतो त्यापैकी जवळजवळ 60 ते 80% वापर हा दुय्यम वापर असतो, ज्यामध्ये कपडे धुणं, भांडी धुणं, शहरामध्ये कार वॉश करणं, फ्लशिंगमध्ये मॅक्सिमम म्हणजे दर माणशी दिवसाला शहरांमध्ये 45 लिटर पाणी हे फ्लशिंगसाठी ड्रेन केलं जातं. तर तिथे पाण्याची शुद्धता हा विषयच नसतो. पावसाचं पाणी गोळा करून जर नुसतं फ्लशिंगसाठी जरी वापरलं तरी शहरांमध्ये पाण्याचा प्रश्न बऱ्याच अंशी सोडवला जाऊ शकतो. आणि अशा प्रकारे त्याचं विकेंद्रीकरण, पाणी पुरवठा व्यवस्थेचं विकेंद्रीकरण करणं, त्यावर रेन वॉटर हार्वेस्टिंग